नमस्कार. रुचकर वैष्णोदेवी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दशम्या. कोणी कोणी त्याला दशमीची पोळी पण म्हणतात. प्रवासात तर एकदम उत्कृष्ट पदार्थ आहे आणि लहान मुलांच्या टिफिनला द्यायला पण खूप छान आहे, कारण खूप पौष्टिक आहे. तर सुरुवात करूया. दशमीसाठी आपण सुरुवातीला घेऊया दूध. 1 कप दूध घेतलेलं आहे मी इथे. ह्यात घेतोय आपण गूळ, आणि गूळ इथे ऑर्गॅनिकच वापरायचा म्हणजे जास्त चांगलं असतं. किंवा तुम्ही नेहमीचा नॉर्मल गूळ घेतला तर तो छानपैकी किसून किंवा बारीक चिरून घ्या, कारण ह्याच्यात वितळला गेला पाहिजे. गूळ घेऊया साधारण 1 कप. आणि आता हा गूळ छानपैकी वितळून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये सगळा मिक्स झाला पाहिजे. आता ह्यात जाईल 1 टेबलस्पून तूप. तुम्ही जास्त पण घालू शकतात, कारण मी तुपामध्येच ती छानपैकी फ्राय करणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं मीठ, 2 चिमूट. आणि आता हे मिक्स करूया आपण. त्यामुळे आता हे मिक्स होईपर्यंत आपल्याला वाट बघायला लागणार आहे. पूर्णपणे गूळ वितळून द्यायचं आहे आणि मगच त्यात आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. ही रेसिपी ना माझी खूप फेवरेट आहे, कारण माझी ही आजी मला बनवून द्यायची आणि मी ही टिफिनला घेऊन जायची. त्यामुळे तुम्ही पण ही मुलांना बनवून दिली ना टिफिनला की मुलं एकदम खुश. आता हे वितळलेलं आहे गूळ पूर्णपणे. आता आपण हे थोडं थोडं पीठ घालूया आणि मळून घेऊया. साधारण 2 ते 3 कप पीठ आहे ह्याच्यामध्ये. हे छानपैकी मळून झालेलं आहे. बघितलं ना की आपण कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे. दुधामध्ये पूर्ण हे आपण भिजवलेलं आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक होते. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या किंवा छोट्या छोट्या चपात्यापेक्षा जरासं मोठी अशी साईज करून आपण ह्या करून घेऊया. आधी लाटूया आणि एकीकडे आपण फ्राय करून घेऊया. फ्राय म्हणजे थोडं थोडं तूप घालून आपण भाजून घ्यायच्यात ह्या. गॅस मी ऑलरेडी सुरू केलेला आहे. आता आपण काय करूया, छोट्या छोट्या किंवा एक मोठी करायची, तुम्हाला मोठी एकच करू शकतात, पण मी छोट्या करते. आपण लाटून घेऊया आणि प्रत्येक पोळी लाटल्यावरती आपण ती हळूहळू तूप टाकून भाजून घ्यायची आहे. आणि दशम्या या थोड्याशा जाड असतात. आता आपण ह्याच्यावरती तूप टाकूया छानपैकी, कारण दशम्या ह्या प्युअर तुपामध्येच छान लागतात. ती बघूनच मला अशी खावीशी वाटते, कारण माझी फेवरेट आहे. असं मस्तपैकी पौष्टिक मुलांना दिलं तर मुलं का नाही खाणार, हो की नाही? मुलं एकदम खुश होतात. पौष्टिक आहे आणि त्यात हे गोड आहे, आणि गुळाचा स्वाद नेहमीच साखरेपेक्षा चांगला असतो. अशा प्रकारे आपण बाकीच्या पण करून घेऊया. ह्या दशम्या आहेत ना, त्या तुम्ही करून 2 दिवस पण अशाच ठेवू शकता डब्यामध्ये, छान राहतात. गरमागरम दशम्या तयार आहे. मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले, म्हणजे आजी मला शाळेमध्ये डबा करून द्यायची. तुम्हीही मुलांना हे डब्यामध्ये करून द्या. मला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशा छान छान ऑथेंटिक रेसिपीसाठी रुचकर विजनी पाहत राहायचं आहे.